तुमच्या खोकल्याची कन्सिस्टन्सी कशी आहे याच्यानुसार खोकल्याचे 3 प्रकार पडतात. कन्सिस्टन्सी म्हणजे खोकून झाल्यानंतर त्यामधून काही कफ बाहेर पडतोय का यानुसार तयार होणारे खोकल्याचे प्रकार. यातील पहिला जो प्रकार असतो तो म्हणजे सुका खोकला. हा जो खोकला असतो यामध्ये फक्त कोरडी खोकल्याची ढास येत असते. प्रामुख्याने रात्रीच्या वेळेस जास्त खोकला वाढत असतो आणि बरंच खोकून घशातून काहीच बाहेर पडत नसतं. दुसरा जो खोकला असतो तो म्हणजे ओला खोकला म्हणजेच वेट कफ. यामध्ये खोकल्यानंतर सफेद, पिवळा किंवा हिरव्या रंगाचा बलगम म्हणजेच कफ बाहेर पडत असतो. यालाच ओला खोकला असं म्हणतात. आणि तिसरा खोकला जो असतो तो ड्राय कफ आणि वेट कफ यांचं कॉम्बिनेशन असतो. या खोकल्यामध्ये बऱ्याच वेळेस पेशंटला कधी कधी खोकल्यानंतर म्युकस जाणवतो, तर कधी कधी केवळ कोरडा खोकला येत असतो. तुमच्या खोकल्याची कन्सिस्टन्सी काय आहे यानुसारच तुमची ट्रीटमेंटची गाईडलाईन्स बदलत असते. त्यामुळे तुमचा खोकला ड्राय, वेट और कॉम्बिनेशन आहे हे डायग्नोज करूनच तुमचा डॉक्टर तुम्हाला त्यानुसार कफ सिरप्स आणि मेडिसिन्स देत असतो.